गण्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया। बागची मुकली फुले उमलली, सुंदर फुलली। बागची मुकली फुले उमलली, सुंदर फुलली। फुलांसारखे होऊया, फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया, फुलांभोवती नाचूया। फुलांभोवती भुंगे फिरती, गाणी गाती। फुलांभोवती भुंगे फिरती, गाणी गाती। तसेच आपण गाऊया, तसेच आपण गाऊया, ताल धरोनी नाचूया, ताल धरोनी नाचूया। ने नाचूया। परिचय। या कवितेत निसर्गातील फुल पक्षी यांच्या मदतीनं मुलांना हसण्या खेळण्यासाठीचं प्रोत्साहन दिलं आहे। सारांश। कवितेत मुलांना खेळायला आणि नाचायला बोलावलं आहे। बागेत फुललेल्या ताज्या फुलांसारखं नाचूया आणि बागेत फुलांभोवती भुंगे जसे गुणगुण गात फिरतायत त्याप्रमाणे आपण पण गाणं गात ठेक्यात नाचूया असं म्हटलं आहे। बागेत खेळताना फुलांप्रमाणेच आभाळाचेही निरनिराळे रंग बघू आणि आनंदित होऊ असं कवी म्हणतोय। प्रश्न। शब्दार्थ। चिमुकली छोटीशी, ताल धरणे ठेका धरणे, तऱ्हे तऱ्हेचे वेगवेगळे, उमलणे फुलणे। एका वाक्यात उत्तरे द्या। फुले कुठे उमलली आहेत? फुले बागेत उमलली आहेत। फुलांभोवती कोण फिरतय? फुलांभोवती भुंगे फिरतायत। तऱ्हे तऱ्हेचे आणि मजेचे रंग कशाचे आहेत? तऱ्हे तऱ्हेचे आणि मजेचे रंग आभाळाचे आहेत। जोड्या जुळवा। अ गट आहे आनंदाने, बाग भुंगे आभाळाचे। ब गट आहे चिमुकली, रंग नाचूया गाणी। योग्य जोड्या आनंदाने, नाचूया, बाग चिमुकली, भुंगे गाणी, आभाळाचे रंग। कवितेचं चित्र बघून उत्तर लिहा। चित्रात एकूण किती भुंगे आहेत? तीन। चित्रात किती फुलपाखर आहेत? दोन। चित्रात खेळणारी मुलं किती आहेत? तीन। चित्रात खेळणाऱ्या मुली किती आहेत? तीन। चित्रात मुलं काय करत आहेत? चित्रात मुलं गोल रिंगण करून खेळत आहेत।